फायनल झालो रेडी आणि ताई पण आले. टाळ्या वाजवा. किलो जयदेव जयदेव. टाळ्या वाजल्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आजचा व्लॉग आहे रक्षाबंधनचा. रक्षाबंधन करायचं तर ताई येईल थोड्या वेळात निघून, सोबत भाचा पण येईल. बघाल तुम्ही. आता तर मी रेडी होऊन घेतो, तयार होतो, तर मग नंतर रक्षाबंधन करून घेऊ. बघा मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. फायनल झालो रेडी आणि ताई पण आले आणि ताईसोबत हा तुम्हाला माहितीच आहे. अच्छा हाय बोल. हाय हाय कर. चला मग आता थोडं फोटोशूट करू आणि मग रक्षाबंधन करू. आता रक्षाबंधन करून घेऊ. बसलोय हा आणि हा छोटा भाऊ. फोकस. कॅमेरामॅन चरण. हा भाच्याला पण घेऊ. थांबा. या चला. शिव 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 इथं बघ. हाय चला. खायला पाहिजे. आम्हाला खायचं दिसतंय. खायचं दिसतंय. मध्ये मध्ये फोटो पण क्लिक करा. बोल बच्चन राहू दे. चल. ये शिव शिव. अरे ह्याला ह्याला पाहिजे फोटो पण काढायचं. हा काढतो. अरे रॉकेट. पॉकेटच नाही बांधलं. येऊ दे व्हिडिओ. हे आपलं गिफ्ट राहिलं. आपलं गिफ्ट राहिलं गरम झालं. वरती चाललाय. बाहेर नाही त्याला गरम. काय आणलंय कुठून? बाहेर. हे बापू शिव. मामा ए चांदो मामा. वरती काय चांदो मामा. हे बघ तिथं बघ. ते बघ चांदो मामा. तर स्वीट्सला जलेबी आणि ही नारळाची वडी. याची व्हिडिओ वायटीला आली आहे चॅनलवर आपल्या. हा, जर तुम्हाला बनवायचं असेल तर याची व्हिडिओ पहा. चल. बांध अजून घट्ट म्हणून बांधायची. गरम जाम झालंय कारण की पंखा बंद आहे. आधी फोटो काढले म्हणून माझा मेकअप केला. फोटो कधी पण आधी काढायचे. सगळं खायचं. तू पण खायचं. फोटो पण काढले ना. जिलेबी चालू का? पाय पाडलं वळली द्यायचे. वळी तोडून द्यावी. थोडी रे. हा रे. पाय पाडायचं ओळणी नाही दिली. पायानंतर पडते. ती गुलाबी नोट बंद झाली ना. ती नाही लाल पाकिट आहे. कुठले नाही. बँकेत डिपॉझिट करायचे ते. शाबाश बेटा, बहुत बढ़िया. थांब याला असं घेतो. आता शांत का बसताय छोटा भाऊ. बोल काहीतरी. विचार करतो ह्या पाकिटात किती असतील, मी किती टाकू. वाचायला घेऊन दे रे. दिसताय तिकडून. या ना तू. या हमारे हमको भी अंदर आने दे. कॅमेरामॅन थोडा हेल्दी आहे ना. हे तर मस्त येतो रे.
तेरे को क्या खाना? बघ, छोट्या मामाला राखी बनते जराशी घट्ट घे, सोडू नका. बस जास्त घट्ट नको. आहे ना तिथून घेतलं चरण, तुला माहिती आहे. हा तिथून घेतो स्वामी समोर. तेरे को क्या खाना है? हा, ते खायचं ती तुला? रुद्राक्षवाली आहे जय महागातली. देव जय देव हा? जय देव. ओवाळणी चांगली येऊ दे. आता गणपती बाप्पा येणार, गणपती बाप्पा येणार, आमची लाडकी गणपती बाप्पा. थोडा दे. आता पिलूचे पहिले बाप्पा, पहिले वर्ष जिलेबी गावाला जायचं मस्त मस्त. आता काय बोलणार जलेबी को ना बोलता यार क्या वळण द्यायची आता. क्या अरे एक्स्ट्रा खायचं असतं एक्स्ट्रा. ओवाळणी टाका बिना कॉफी मग काय झालं? चला चला, याचा मान आपल्याला दर सारखा भेटत नाही. बाया वर्षाचा पडू नये दोन मग मिला तुझ्या. आहा. हा, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा. पिलू जय देव जय देव करा. टाळ्या टाळ्या. हा, माझा पण. आशीर्वाद द्या. आशीर्वाद घ्या. काय करणार मोठी असून पाय टाळ्या वाजव टाळ्या वाजव टाळ्या वाजव. ए गैरफायदा घेतला जातो बहिणींचा, पाय पडून घेतलं जाते. टाळ्या वाजल्या टाळ्या वाजल्या. परत परत असं झालं तू काढते. टाळ्या झाल्या. फोटो काढ, आमचा फोटो काढ. हसतो तू. नाही मगाशी चांगलं हसलं. त्या आमचा फोटो काढ. इथं बस ना मध्ये. इथंच बस, इथंच बस तिकडे तोंड करून. हा ए ए बघ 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 बघ. तो बघ कोण आहे? इकडे ये ना जवळ. इकडे लांब काय? हा. हा. ते तिकडे बघ. शिव आता एक सिस्टर आले दुसरी कामावरून डायरेक्ट धावत धावत पळत पळत. रक्षाबंधन करून घेऊ. पोटात कावळ वाढायला लागले. राखी जरा युनिक आहे, जरा दाखव राखी. हा, राखी फोकस करा, राखीवर फोकस करा, राखीवर. पहिलीच राखी असेल ना एवढ्या वर्षी. मी गावाला असते तर ह्या वर्षी ती कामाला इकडे लागले आले मुंबईला. या वर्षी स्वतः बांधते, नाही तर मग पाठवून देते कोणाजवळ तरी. रिटर्न गिफ्ट मात्र मी घेऊन जातो जातो तेव्हा गावाला गणपती. दरवर्षी 22 मात्र असते. कमी गोड भरव, थोडून भरव थोडून, कारण की आता जेवायला गोड झालं. पाय बोलतो रे बाबा, पायाचा पहिला मान घ्यायचा. हा आशीर्वाद असो. तर झालं रक्षाबंधन. फर्स्ट टाइम भाचेचं पण फर्स्ट टाइम होती रक्षाबंधन, आणि ही पण गावी असते दर टायमाला. या टायमालाच मुंबईला आहे, नाही तर राखी पाठवून द्यायची. तर झालं आज रक्षाबंधन. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओला लाईक शेअर, आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.